पिंपोडे बुद्रुक येथील विक्रम महाजन यांच्या घराला आग लागून मोठे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाच्या तिन्ही बंबांनी ही आग आटोक्यात आणली आहे. पिंपोडे बुद्रुक येथे सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बाजारपेठेत राहणाऱ्या विक्रम महाजन यांच्या घराला आग लागली. यामध्ये कोणतीही जीवित हानी झाली नाही, परंतु घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पिंपोडे बुद्रुक येथील व्यापारी विक्रम महाजन आणि दिलीप लेंबे यांच्या राहत्या घराला आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीचे रौद्र रूप एवढे होते की आग दूरवरून दिसत होती. जुन्या पद्धतीचे घराचे बांधकाम असल्याने लाकडी वस्तूंचा वापर हा मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शर्तीचे प्रयोग करावे लागले. आगीचे प्राथमिक कारण हे विजेचे शॉर्ट सर्किट असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आग चालू असताना गॅस सिलेंडरचाही स्फोट झाला, यामुळे आगीने अजूनच रौद्र रूप धारण केले. या घराच्या आजूबाजूला अशाच पद्धतीची घरे असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोरेगाव पंचायत समितीचे उपसभापती संजय सुरेश साळुंखे यांना ही घटना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वाटार पोलीस स्टेशन, तहसीलदार कोरेगाव यांना लगेच माहिती दिली असता त्यांनी लगेच अग्निशमक दलाच्या गाड्यांचे घटनास्थळी पाचारण केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती. वाटा स्टेशन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर यांची टीम आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत होते. आग विझवण्यासाठी जिल्ह्यातील 4 अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आल्या होत्या. विक्रम महाजन यांच्या घरातील ग्राहक उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामध्ये अन्नधान्य, महत्वाची कागदपत्रे, जीवनोपयोगी वस्तूंचा समावेश होता, त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आभारी आहे.